MBA होममेकर या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत हँगिंग प्लेट्स। याचा आपण वॉल आर्ट म्हणून यूज करणार आहोत। बर्थडे डेकोरेशनसाठी सुद्धा आपण यूज करू शकतो। खूप सुंदर दिसतात ह्या। कमी किमतीमध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होतात। आपण फायबर प्लेट सुद्धा यूज करू शकतो। त्यावर आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण पेंटिंग करून आपण हँग करू शकतो। खूप सुंदर दिसतात। तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण बघूया। त्यासाठी आपल्याला लागणार आहे कलर, ब्रश, पेन्सिल, ह्या डिश घेतले आहेत मी। 3 छोट्या आहेत, 3 मोठे आहेत। यावर आपण पेंट करणार। माझ्या बाल्कनीमध्ये लावले आहेत फ्रेंड्स प्लेट्स। हे तुम्ही घरातही लावू शकतात। खूप सुंदर दिसतं। तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला। स्टे क्रिएटिव्ह।